नमस्कार. आज आपण हलवा फिश ही रेसिपी बनवून घेणार आहोत. तर मस्त गरमागरम हलव्याचा रस्सा बनवून घेतलेला आहे. त्याचबरोबर हलवा फिश फ्राय बनवून घेतलेली आहे. सोबत भाकरी, भात, कांदा. तर अशा प्रकारचं आजचं आपलं जेवण आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये स्वच्छ धुवून घेतलेले हलव्याचे जे पीस आहेत ते इथे ठेवून घेणार आहोत. तर हलवा हा मासा इथे मार्केटमध्ये मिळाला मला. तर तो विकत घेतला आणि स्वच्छ त्याचे धुवून अशा प्रकारे हे पीसेस आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर हलवा मासा बऱ्याच जणांना माहिती असेल, चवीला खूप छान लागतो. तर मला हवेत तितके मी पीस इथे काढून ठेवलेले आहेत. बाकीचे पीस मी त्याची करी करणार आहे. तर आता जवळपास 7 ते 8 पीस इथे मी ठेवून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. तर या मच्छीला लावण्यासाठी आपण काही मसाले वापरून एक मॅरिनेशन बनवून घेणार आहोत. तर घरगुती मसाला आहे कोल्हापुरी. तर जवळपास 2.5 ते 3 चमचे इथे मी मसाला घेतलेला आहे घरातला. त्याचबरोबर अर्धा चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे. थोडीशी पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांकडे कोकम आगळ असेल तर ते कोकम आगळ देखील तुम्ही घालू शकता. पण आता माझ्याकडे कोकम आगळ नाही, त्यामुळे इथे मी चिंचेचा कोळ घालून घेतलेला आहे. तर 1 चमचा चिंचेचा कोळ घालून घेऊया आणि आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा इथे बेसन पिठाचा वापर देखील करू शकता किंवा तांदळाच्या पिठाचा वापर देखील करू शकता. पण आज आपण इथे कुठलेही पीठ न लावता हा फक्त मसाला आपण तयार करून घेणार आहोत आणि हा मसाला आपल्याला या माशाचे जे तुकडे आहेत त्याला लावून घ्यायचा आहे. तर चिंचचा कोळ किंवा कोकम आगळ असेल तर नक्की घाला, खूप छान अशी चव येते. तर आता हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे आणि ती देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता हा जो तयार झालेला मसाला आहे, हा मसाला आपल्याला हे जे मच्छीचे तुकडे आहेत याला दोन्ही बाजूला व्यवस्थित लावून घेऊया. तर अशा प्रकारचे जे माशाचे तुकडे असतात ज्याच्यामध्ये काटे जरा कमी असतात, तर अशा माशांना आपल्याला रवा किंवा तांदळाचं पीठ नाही लावलं तरी देखील चालतं. फक्त तुम्ही व्यवस्थित मसाल्यांचं मॅरिनेशन तयार करायचं. अशा प्रकारे हे मसाले दोन्ही बाजूला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे आणि डायरेक्ट हे मासेचे तुकडे जे आहेत आपण फ्राय करून घेणार आहोत. आता डीप फ्राय करायचं नाही या मासेच्या तुकड्यांना, शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. 1 ते 2 चमच्यामध्ये हे सर्व मासे शॅलो फ्राय मस्त तळले जातात आणि मग छान अशी तळून झाल्यानंतर याला आपण प्लेटमध्ये काढून सर्व करणार आहोत. तर आता हे सर्व मासे मी याला तिखट मसाले लावून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मसाल्याचा मस्त छान पातळ असा थर या मास्यावर असला पाहिजे. सर्व माशाच्या तुकड्यांना व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. आता हे आपण तळून घेणार आहोत. तोपर्यंत एका बाजूला मी या माशाची करी बनवून घेतली होती, ज्याला आम्ही मच्छीची आमटी म्हणतो. तर खूप छान असा तर्री आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये मी या माशाचे जे तोंड होते ते घातलेले आहेत आणि 2 ते 3 पीस माशाचे घातलेले आहेत. तर अशा प्रकारे ही करी देखील तयार झालेली आहे. आता हिला आपण साईडला ठेवून घेऊया. यामध्ये थोडंसं आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि गरमागरम मच्छीची करी तयार आहे. याला आपण बाजूला ठेवूया आणि फिश फ्राय करून घेणार आहोत. आता माझ्याकडे वेळ फार कमी होता, जेवणाची वेळ झाली होती, त्यामुळे आता मी मच्छीची करी वगैरे दाखवत बसलेली नाही. तुम्हाला जर मच्छीची करी पाहायची असेल तर नक्की आम्हाला कमेंट करा. मी नक्की ही रेसिपी दाखवायचा प्रयत्न करेन. तर आता ही गरमागरम मच्छीची रेसिपी म्हणजे रस्सा तयार आहे. तर याला आता आपण बाजूला ठेवूया आणि आता झटकन आपण हे मासे फ्राय करून घेणार आहोत. गॅसवर एक पॅन ठेवून घेतले आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान असं गरम झालं की आपल्याला गॅस इथे लो टू मीडियम आचेवरती ठेवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपण हे जे फिशचे जे तुकडे आहेत मच्छीचे, तर ते आपण घालून घेणार आहोत. तर थोड्या-थोड्या अंतरावरती हे पीस आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि मस्त दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत सोनेरी रंगावरती छान असं तळून घ्यायचंय. तर आता यामध्ये जेवढे मावतील तेवढे सर्व तुकडे मी यामध्ये घालून घेत आहे. आपल्याकडे जर वेळ असेल तर अशा प्रकारे या माशाच्या तुकड्यांना मसाले लावून अर्धा तासासाठी ठेवून द्यायचे आणि मग हे जे तुकडे आहेत याला मस्तपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचं. खूप चविष्ट असे हे तळलेले मासे तयार होतात. तर आता हे मासे एका बाजूने छान असे सोनेरी रंगावरती तळून झाल्यानंतरच आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर जवळपास 5 मिनिटानंतर आपल्याला हे मासे पलटून घेऊया. तर गॅस इथे मी लो ठेवला होता आणि या लो आचेवरतीच आपल्याला हे मासे छान असे कुरकुरीत होईपर्यंत खालून तळून झालेले आहेत. आता याची दुसरी बाजू आपण पलटून घेणार आहोत.
मसाल्यांचा जो एक लेयर आपण या माशांच्या तुकड्यांवरती लावला होता तो छान असा क्रिस्पी तळून झालेला आहे आणि याची आता दुसरी बाजू आपण मस्तपैकी लो टू मीडियम आचेवरती फ्राय करून घेणार आहोत। तर आता इथे हे मासे छान असे तळून तयार झालेले आहेत। आता याला आपण काढून घेऊयात। अशा प्रकारे ही फिश तयार झालेली आहे। तर आता ह्या सर्व फिशला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि ताट आता आपण तयार करून घेणार आहोत। तर मस्त वरील बाजूने क्रिस्पी कुरकुरीत असा हा मासा तयार झालेला आहे आणि आतून मस्त मऊ असा हा मासा लागतो। तर खाण्यासाठी अतिशय चविष्ट हलवा फिश लागते। तर आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता जेवणाचं ताट तयार करून घेणार आहोत। या ताटामध्ये सुरुवातीला आपण फिश करी ठेवून घेणार आहोत। त्यासोबतच तळलेले माशाचे तुकडे ठेवून घेऊया, भाकरी, भात, त्यासोबतच कांदा ठेवून घेणार आहोत। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।